everyone. I am Jitendra welcoming you to the new video of my YouTube channel Light Camera and Action. So today in this video I am going to show you a small clip of a drama about the bravery of Tanaji Malusare in the Battle of Kundanapat, which fort was later named as Singhagad Fort by Chhatrapati Shivaji Maharaj in the memory of Tanaji Malusare's sacrifice and contributions. I request you to watch the full video without any skip. And one more thing, this video I shot during the Ganapati Utsav this year. So let's play. Jai Bhavani, Jai Shivaji. उदाहरण प्रत्येक मराठा वेडा आहे स्वराज्याचा शिवाजी राजांचा आणि भगव्याचा आमची निष्ठा आमची बांधिलकी या स्वराज्यासाठी आमच्या शिवाजी राजांसाठी आमच्या डोळ्यात स्वराज्य आणि काळजात शिवाजी राज्य बसतंय भगवा कोंढाण्यावर फडकणारा अच्छा तो फिर उखाड़ देंगे तुम्हारा भगवा तो फिर लड़ो ये लो पहला वार आलमगीर के सिपाही उदय भान राठौड़ का सूबेदार संभाल के टूटा है गर्दन पे वार है फिर भी लड़ोगे कौन से मिट्टी के बने हो तानाजी कहां से लाते हो ये लड़ने का जज्बा अरे ही सह्याद्रीची शिवाजी राजांच्या शौर्याने पावन झालेली माती आहे तुझ्यासारख्या औरंगजेबाच्या गुलामाला नाही समजणार तुला नाही समजणार हत्या हे बलिदान ही स्वामिनिष्ठ हे घायल झालं म्हणून काय झालं धाकला सूर्याचे शरद मामा ते लढतील आणि खोट्याला पण जिंकतील राजा या फळाचा तुला शेवटचा मुजरा अरे आपला सुभेदार खाली पडलाय अरे तुमचा भीतर मुरून पडलाय आणि तुम्ही शंडासारखं पांढरवताय अरे असं चढण्यापेक्षा मरण आलेलं बरं अरे लढा आपल्या सुभेदारांकरता लढा आपल्या सौराज्याकरता लढा आणि लढा आपल्या शिवाजी राजांकरता चला त्या उदय भाईच्या नरडीचा फाट घेऊ अरे उदय भाई हा मामा अजून जिद्द हाय माझ्या तळाचा जीव घेतला काय तुला फाडून खातो की नाही उतरवा त्या औरंगजेबाचं हिरवं निशाण आणि फडकवा आपला भगवा पेटवा त्या गवताच्या पेंड्या आणि निरोप थाडून द्या सुभेदार तानाजी नेटकर परत स्वराज्यात आणलाय सिंहासारखा लढणारा तानाजी I hope everyone liked the video. If you liked the video, then press the like button. Share your thoughts about this video in the comment section. Share this video with your friends and family. And don't forget to subscribe my channel Light Camera and Action. Thank you for watching this video and see you in the next video. Jai Sri Ram.